मागच्या वर्षी अक्कलकोटला आमचा प्रोग्राम झाला तेव्हा मी म्हटलं तर सहजच की पेन्सिलिन फॅक्टरीमध्ये बघा प्रयत्न करून बरीच मंडळी पार होती. तेव्हा लोकांच्या लक्षात आलं नाही की माताजींनी पेन्सिलिन फॅक्टरीचं नाव का घेतलं. त्याला कारण असं की माझ्या भावाच्या लग्नात मी आले होते पुण्याला आणि तुमच्या गेस्ट हाऊसमध्ये थांबले होते. तेव्हा सकाळी उठून इकडे खूप अनवाणी मी फिरले आणि माझी अशी इच्छा होती की ही जर जागासुद्धा चैतन्यमय झाली तर जी कामगार मंडळी इथे येतील त्यांच्यावर ह्या वातावरणाचा अवश्य परिणाम होईल. आणि त्याचा आज मात्र दृश्य दिसले. तेव्हा सीता आणि राम ह्या महाराष्ट्रामध्ये अनवाणी का फिरले त्याचंही कारण आपल्या लक्षात येतं. परमेश्वराने फार कार्य केलेलं आहे, त्याची आपल्याला जाणीव नाही की आपल्यासाठी परमेश्वराने काय काय कार्य केलेलं आहे. संबंध सृष्टीच बघा किती सुंदर परमेश्वराने रचलेली. रोजच्या आपल्या व्यवहारात सुद्धा आपण बघतो, पण आपल्या लक्षात येत नाही की आपण जे अन्न खातो, जे आपण फळं खातो, ही फळं सुद्धा परमेश्वराने आपल्यासाठी तयार केली. एका फुलातनं आपण फळ काढू शकत नाही, एक सुद्धा आपण जिवंत कार्य करू शकत नाही. सायन्सचं असं म्हणणं आहे की आम्ही अमेबापासून माणसं झालो, ते तरी परमेश्वरानेच केलेलं आहे. अनेक वेळेला ह्या संसारामध्ये परमेश्वराचं अवतरण झालं विष्णू स्वरूपात आणि त्यांनी हे उत्क्रांतीचं कार्य, हे इव्होल्युशनचं कार्य केलेलं आहे. पण जेव्हा जेव्हा ही अवतरणं संसारात झाली तेव्हा लोकांना हे समजलं नाही की ह्याचा आपल्याला काय लाभ होतो, त्यामुळे आपल्यामध्ये कोणची अशी बांधणी होते, त्यामुळे कोणची आपल्याला अशी वरची पायरी. श्री विष्णूंनी कशाला दशावतार घेतले असा आपण का विचार करत नाही. आणि जर व्यवस्थित बघितलं तर बघा, आधी मत्स्यावतार. मत्स्यावतार का घेतला? कारण आधी मासळीच बाहेर आली पाण्यातून बाहेर. त्याच्या पुढे एक एक अवतार बघितले तरी तुमच्या लक्षात येईल की मग सरपटणारे प्राणी तयार झाले. अशा रीतीने अनेक तऱ्हेचे जे प्राणी तयार झाले त्यामध्ये परमेश्वराचा हात. शेवटी आता मानव झाला. हा मानव झाला त्यात सुद्धा ख्रिस्ताचा अवतार सगळ्यात शेवटला आपण मानला. त्याच्यानंतर बुद्ध झाले, महावीर झाले, नानक, कबीर हे सगळे झाले. मोठे मोठे संत साधू आपल्या ह्या महाराष्ट्रात ज्ञानेशांसारखे झाले. त्यांची नावं घ्यावी तेवढी थोडी. नामदेव झाले, एकनाथ झाले, तुकाराम झाले, रामदास स्वामींसारखे फार मोठे संत होऊन गेले. ह्या संतांनी काही धर्म स्थापन केला नाही जसा आपण समजतो. त्यांनी आपल्यामध्ये तो धर्म स्थापन केला. आपल्या आत मनुष्याचा त्यांनी धर्म बांधलेला आहे, बाह्यात नाही. देवळं बांधली आम्ही हिंदू झालो, मस्जिदी बांधल्या आम्ही मुसलमान झालो, ख्रिश्चन लोकांनी चर्च बांधले आम्ही ख्रिश्चन झालो. तुम्ही फक्त मानव आहात, ही गोष्ट प्रथम मानली पाहिजे. ख्रिस्तानी सुद्धा म्हटलेलं आहे की जे माझ्या विरोधात नाहीत ते माझे आहेत. ते कोण? पण त्यांना बोलूच दिलं नाही. 3 वर्षात त्यांना संपून टाकलं. 3 वर्ष फक्त ते बोलले, त्याच्यानंतर त्यांना बोलू दिलं नाही. साईनाथांसारखं फार मोठं दत्तात्रयांचं इथे वरदान आलं तर ते मुसलमान होते, तरी आपण मानतो ना त्यांना. ते दत्तात्रय होते हे आपण मानतो ना. ते कसं कळलं आपल्याला? ते दत्तांचेच अवतार होते खरे हे आपल्याला कसं कळलं? त्यांच्या शक्तीमुळे कळलं. त्यांच्या जी शक्ती होती त्यामुळे आपल्याला कळलेलं आहे. पण त्याच्यावर एक स्थिती आता मानवाची आली आहे की तुम्ही स्वतःची शक्ती जागून घ्या. अष्टविनायक हे खरे की खोटे? ज्योतिर्लिंग हे खरे की खोटे? इतकंच काय, लंडनमध्ये मी पाहिलं, तिथल्या लोकांना काही माहिती नाही. तिथे स्टोनहेंज म्हणून एक जागा आहे, तिथं सुद्धा असे दगड बाहेर निघालेले आहेत आणि त्यांना व्हायब्रेशन्स आहेत, चैतन्य लहरी आहेत. त्यांना काही माहिती नाही आहे काय, त्याला काही काही नावं देतात, हे आहे ते आहे, पण तिथे बघितलं की कळतं व्हायब्रेशन्स आहेत. तेव्हा तुमचा परत जन्म झाला पाहिजे हे प्रत्येकाने सांगितलेलं आहे. मुसलमान लोक त्याला पीर होणे म्हणतात की तुमचा पीर झाला पाहिजे.
नानकांनी त्याला पार होणे म्हटलेले आहे. नानक आणि मोहम्मदांमध्ये काहीच फरक नाही, एवढा सुद्धा फरक नाही, एकच आहे. ख्रिस्तानी त्याला यू आर टू बी बॉर्न अगेन स्पष्ट सांगितलेलं आहे, तुमचा परत जन्म झाला पाहिजे, बॅप्टिस्मा म्हटलेलं आहे, बॅप्टिझम. हिंदू धर्मात त्याला ब्रह्मत्व म्हटलेलं आहे, ब्राह्मण झाला पाहिजे. आपल्याकडे आता ब्राह्मण जन्मानुसार होतो, तसं काही नाही. जर तसं असतं तर व्यासमुनी हे ब्राह्मण नसते ज्यांनी गीता लिहिलेली आहे. ते एका कोळिणीचे पुत्र होते. वाल्मिकी हे स्वतः कोळी होते. जन्मानुसार धर्म असतो वगैरे अशा रीतीच्या सर्व भ्रामक कल्पना डोक्यात घालून काहीतरी तुम्ही वेगळे आणि हे वेगळे, संसाराची कशी घडी मोडायची, त्यांना कशा रीतीने विगलित करायचं, तोडून टाकायचं, आपापसामध्ये कसं वैमनस्य आणि द्वेषाचं राज्य स्थापन करायचं, हे ह्या लोकांनी कार्य केलेलं आहे. पण मानव हा परमेश्वरातला एक अंग प्रत्यंग आहे. परमेश्वर जर एक शरीर यष्टी पूर्ण असली तर त्यातला प्रत्येक सेल हा मनुष्य, प्रत्येक पेशी हा मानव आहे. फक्त तो जेव्हा जागृत होतो तेव्हाच त्याला कळतं की ह्या सबंध विराटाचे आपण एक अंग प्रत्यंग आहोत. ते झाल्याशिवाय ते कळत नाही. बाह्यतः आपण काहीही भक्ती केली. तुलसीदासांचं तसं झालं. तुलसीदासांनी रामाला स्वतः टिळा लावला आणि राम येऊन समोर उभे राहिले, त्यांना ओळखलं. ख्रिस्ताला कोणी ओळखलं? जर ओळखलं असतं तर त्याला काही क्रॉसवर घातलं असतं. जो साक्षात परमेश्वराचा पुत्र, गणेशाचा अवतरण आहे, साक्षात ब्रह्माचं अवतरण, ब्रह्म साक्षात अवतरले, त्यांना तुम्ही क्रूसावर घातलं. जर त्याने ओळखलं असतं की साईनाथ हे आता परवाचीच गोष्ट आहे, हे दत्ताचे अवतरण आहे, तर ह्या तुमच्या महाराष्ट्र भूमीतच त्यांना जेवायला सुद्धा नव्हतं. तुम्ही मोठे दत्त भक्त, तुम्ही ओळखलं का दत्ताला? आता ते गेल्यावर मात्र त्यांच्या पूजा पाठ सगळं काही सुरू आहे. पण भामट्यांना मात्र त्यांच्या जीवनातच तुम्ही फार मान्य दिलेलं आहे. तेव्हा ते अज्ञानात घडलं. तुम्हाला ज्ञान होतं, चक्षु नव्हती, बघायला नव्हतं. त्यामुळे हे घडलेलं आहे. त्याबद्दल परमेश्वराने सगळ्यांना क्षमा करायचंच ठरवलेलं आहे. जे झालं ते विसरून जा. मागचं पुढचं विसरून गेलं पाहिजे. फक्त आता काय आहे ते मिळवा. आणि ते मिळवण्यासाठी आपल्यामध्येच परमेश्वराने ही शक्ती ठेवलेली आहे. ही अनादिकालापासून आपल्यामध्ये ही आई कुंडलिनी जगदंबा तिला म्हटलेलं आहे, आपल्यामध्ये परमेश्वराने ठेवलेली. ती अंकुरासारखी सुप्तावस्थेमध्ये त्रिकोणाकार अस्थिमध्ये असते. त्याला इंग्लिशमध्ये सेक्रम म्हणतात. बघा, सेक्रमचा अर्थ सेक्रेट म्हणजे पावन, पवित्र. त्यावेळी सुद्धा लॅटिन भाषेमध्ये लोकांना माहिती होतं की ही म्हणजे काहीतरी विशेष पावन वस्तू. ह्या शक्तीच्या जागृतीने तुम्हाला आत्म्याचं दर्शन होतं असं लिहिलेलं आहे. ही शक्ती आपल्यामध्ये जागृत झाली पाहिजे. जर ही शक्ती जागृत झाली तर नुसती भाषणाने किंवा कोणता तरी एक विचार करून घेऊ, आम्ही ठीक आहोत, आम्ही जे केलं ते ठीक आहे, आम्हाला हेच पटतं, आपलं आयुष्य वाया. जर आम्ही ह्या मशिनीला मेन्समध्ये लावलं नाही तर ही चालू होणार, ह्याच्यात शक्ती येणार नाही. जे ह्याला बनवण्यात, मेहनत करण्यात जे काय आम्ही श्रम घालवले ते सगळे वाया जाणार. तुम्हाला मेहनत करून परमेश्वराने जे बनवलेलं आहे त्याचा जोपर्यंत तुम्हाला अर्थ लागणार नाही, जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही तुम्ही काय आहात, तोपर्यंत तुम्ही सुद्धा वाया जाणार. तर तुमचा संबंध परमेश्वराशी झाला पाहिजे. सहजचा अर्थ आहे जन्मसिद्ध. परमेश्वराशी योग होण्याचा तुमचा जो संबंध आहे तो जन्मसिद्ध, तो तुमच्यामध्ये जन्मसिद्ध आहे. हा अंकुर रूपाने, शक्ती रूपाने, कुंडलिनी रूपाने तुमच्यामध्ये वास करतो. पण ही कुंडलिनी सुद्धा सहसा जागृत होत नाही. ही गोष्ट निर्विवाद. जर एखाद्या रानटी माणसाला एक बी दिलं आणि त्याने कधी वृक्ष कशाशी खातात त्याला माहिती नाही, त्याला सांगितलं की ह्या बीपासून एवढं मोठं वृक्ष झालेलं आहे, तर तो म्हणेल कसं शक्य आहे? तो ते मोडून पाहिल, तोडून पाहिल,
म्हणजे आम्ही ह्याच्यात घुसूनही पाहिलं तरी आम्हाला कळलं नाही. ही शक्ती असती तर ह्याच्यात दिसलं असतं. पण एका माळ्याला दिल्यावरती त्याला माहिती आहे की ह्या भूमिमातेच्या उदरात घातल्यावर ह्याला अंकुर फुटणार, कारण त्याच्यात ती शक्ती सुप्तावस्थेत आहे. आणि म्हणूनच आईचं स्वरूप पाहिजे, कारण मेहनत करायला आईच तयार असते. रागवणं, बिघडणं हे फार सोपं काम आहे, पण प्रेम करणं हे लोकांना कठीण वाटतं, आम्हाला काही कठीण वाटत नाही. तसंच कुंडलीचं जागरण अशाच लोकांच्यामुळे होणार आहे जे स्वतः प्रेमस्वरूप आहे. ज्यांच्यामध्ये प्रेम नाही, ज्यांच्यामध्ये परमेश्वराचा साक्षात्कार नाही, ज्यांना ह्याचा अधिकार नाही, त्याच्यासमोर कुंडलिनी जागृत होणार. आता आपलंच बघा, जर शाळेचा मास्तर आला तर मुलं लगेच उभी राहतात, पण जर शाळेचा एक हमाल आला तर मुलं उभं राहणार. ज्याचा अधिकार असेल तोच हे कार्य करू शकतो, आणि हा अधिकार सुद्धा प्रेमाचा आहे. ते आपल्याला समजते. अधिकार म्हटलं म्हणजे दंडुकेबाजीच आपल्याला समजते, पण हा प्रेमाचा अधिकार आहे. ज्या माणसाला ह्या प्रेमाचा अधिकार असतो तोच ही कुंडलिनी जागृत करू शकतो, असं निधान आहे. इतकंच नाही, ज्यांनी हिंदू धर्मांची स्थापना केली, जी त्याचे प्रेरक होते अशा आदिशंकराचार्यांनी तर हेच सांगितलेलं आहे की योग सांख्य वगैरे करून, त्याच्यावर वादविवाद करून, त्याच्यावर भाषणं देऊन, त्याच्याबद्दल पुष्कळ बोलून किंवा काही डोक्यावर उभं राहून किंवा भजनं म्हणून किंवा काहीही म्हणून परमेश्वर मिळत नाही. कुंडलिनीच्या जागृतीने मिळतो, आणि कुंडलिनीची जागृती ही आईच्याच कृपेने होते. अगदी स्पष्ट लिहिले. आणि शेवटलं त्यांचं पुस्तक सुद्धा जे सौंदर्यलहरी म्हणून प्रसिद्ध आहे, त्याच्यात त्यांनी काहीही विवेचन केलेलं नाही. पहिल्यांदा विवेकचूडा म्हणून पुस्तक लिहिलं, पण त्याच्यात काहीही केलं नाही. फक्त त्यांनी आईची स्तुती केली. तिचे जे 1000 चक्र त्यांना माहिती होते त्याचं सगळं वैशद वर्णन. ती हू म्हणते तेव्हा त्याला काय अर्थ आहे, हा म्हणते तेव्हा काय होतं, तिचे कसे काय ते फिरतात, आणि त्यावेळेला कशा रीतीने शक्तीचे मार्ग बनतात, आणि कशा रीतीने कुंडलिनी जागृत होते वगैरे वगैरे, हेच नुसतं ते वर्णन करत राहिले. तेव्हा लोकांनी विचारलं की तुम्ही इतके विद्वान असून हे काय? आणि ह्याच्या पलीकडे काहीही नाही. ह्याच्याशिवाय जर कुंडलिनी जागृत होत नाही तर मग बाकीचं सांगायचं. म्हणजे एखाद्या बीला आपल्याला जर रोपायचं असतं तर आपण इथे लेक्चर दिलं, आता ह्या बीचं असं आहे आणि त्याचं तसं आहे, आमचं आहे, तर त्याच्यात काही येणार आहे? तुम्ही त्याच्यासमोर हातप्रयोग करा, नाही तर डोक्यावर उभे राहा, नाही तर पुष्कळ लोक जीभ बीप कापून आतमध्ये घशात घालतात. ती काय काय प्रकार करतात. एका पायावर उभे तासन तास उपास करायचा, तपास करायचा, हे करायचं ते करायचं, नावं घेत राहायची, पोपटपंची करायची, सगळं करतात. करून बघा, ते रोप येणार आहे का? ते सहजच येतं, आपोआप स्पॉन्टेनियस. त्याच्यासाठी काही करावं लागणार नाही. आज तुम्ही झाले मानव, त्याला तुम्ही काय केले नाही. आता हा पेन्सिलीचा शोध सुद्धा जो मॅडम क्युरीने लावला, तो तरी कसा लावला ते तिच्याच पुस्तकात बघितलेलं बरं. तिचं असं म्हणणं आहे की मी सगळीकडे शोधत होते, मला काही सापडलं. शांतपणे एकदा बसले होते तर कुठून तरी अननोनमधून, अज्ञातातून मला एकदम कळलं की पेन्सिलीन हे ह्या ठिकाणी मिळालं. जे ज्ञात आहे ते सगळं आपलं आहे समोर, लायब्ररीत सगळं ठेवलेलं आहे. जे अज्ञातात आहे तिथून कळलं म्हणजे ते ज्ञान. आणि सगळ्यात अज्ञातात आहे ते हे सत्य की तुम्ही आत्मा आहात. तुम्ही आत्मा आहात. हे शरीर, मन, बुद्धी, अहंकार नाही, तुम्ही आत्मा आहात. हे खरं सत्य. आणि हे सत्य एकदा आपल्यामध्ये मांडलं गेलं, जाणवलं गेलं, आणि आपल्यातला आत्मा वाहू लागला म्हणजे आपल्याला खरा अर्थ लागेल, म्हणजे आपण समर्थ व्हाल. त्याच्या आधी जर म्हणायचं की तुम्ही हे करू नका, ते करू नका, हे सोडा, ते सोडा, काळे कपडे घाला, नाही तर पांढरे कपडे घाला, नाही तर डोक्यात हे घाला, आणखीन संन्याशी बनून फिरा, नाही तर काय जगाभरच्या गोष्टी ज्या आहेत त्याला काय अर्थ आहे? हे सगळं ज्यांनी केलं हजारो वर्षापासून तुम्ही पाहिलंय रूढीगत, त्याचा काही अर्थ लागला? जोपर्यंत तुमच्या जागृती होत नाही, जोपर्यंत तुमच्यात प्रकाश येत नाही, तोपर्यंत परिवर्तन होणं हे अशक्य. अगदी बीचं उदाहरण परत घ्या. बी मध्ये परिवर्तन तेव्हाच होतं जेव्हा त्याच्यातला अंकुर जागृत होतो. तो अंकुर जागृत झाला पाहिजे. जोपर्यंत तो अंकुर तुमच्यामध्ये जागृत होणार नाही तोपर्यंत तुमच्यात कोणत्याही प्रकारचं परिवर्तन येऊ शकत नाही. तुमची
वाढ होऊ शकत नाही, तुमची वृद्धी होऊ शकत नाही आणि तुमचं जे काही आंधळ्यासारखं चाललेलं वर्तन आहे ते बदलू शकत. डोळे आल्याबरोबरच तुमच्या एकदम लक्षात येतं की हे इथे काळं, हे इथे पांढरं, हे इथे निळं. अंधारात सगळेच रंग एकसारखे दिसतात, काहीही समजत नाही आणि सुचत नाही. आता एक पद्धत अशी की तुम्ही ह्या खोलीत आले, अंधार आहे, चाचपडत एक खुर्ची धरली. म्हणे खुर्ची म्हणजे खोली. आपल्याला हत्तीची कहाणी माहिती आहे, थोडं पुढे या म्हणजे मागची मंडळी. देवळात जातात, आम्हाला दर्शन घ्यायचं, इथेही फार माताजी आम्हाला दर्शन द्या. हजारो माणसं आली तरी दर्शन पाहिजे. अहो दर्शन झालं. कितीदा आले पायावर देवाच्या तुम्ही, इथून पायी जाता पांडुरंगाला, तिथे त्याचे पाय सुद्धा घासून टाकले, पण तुमच्यात काही आलं आहे का असा स्वतःला प्रश्न विचारा. मी बघितले त्या बिचाऱ्या पांडुरंगाचे पाय सुद्धा, त्याचे दगड सुद्धा पायाचे झिजून गेले. पण इकडे काय झालं का, म्हणजे चंदना परी झिजतो पांडुरंग, तो झिजतो, पण तुमचं काय झालं? तुमच्यात काही चंदनाचा वास आला का? कारण जे चंदन आहे ते अजून जागृत झालेलं नाही, ते जागृत झालं पाहिजे. ते झाल्यानंतर मग बाकीचं बोलूया. आधी तुम्ही प्रकाश तर घ्या. आता ह्या खोलीत तुम्ही जर अंधारात आला, मागे मी सांगत होते तसं, तर तुम्हाला काय दिसायचं? एक हे दिसलं ते सत्य, ते दिसलं ते सत्य. एखादा पंख्याला लागला तर पंख्या सत्य आहे, त्याच्यासाठी भांडत राहायचं. पंख्यावाल्याने खुर्चीवाल्याशी भांडायचं, खुर्चीवाल्याने सतरंजीशी भांडायचं, हे सारखंच आहे. त्याचं म्हणणं हे सत्य, त्याचं म्हणणं ते सत्य. पण डोळे सगळ्यांचे बंद असल्यामुळे आता बघा, आई हे सांगणार आहे, तुम्ही जरा शांत बसा, डोळे उघडते मग बघा. त्यातूनही तुम्हाला माहिती आहे की एक बटन दाबलं की सगळीकडे लाईट येते. पण जाणकार पाहिजे, ज्याला ही लाईट माहिती आहे तोच जाणतो, तोच करू शकतो. त्याने जर सांगितलं की हा दिवा तुम्ही पेटवायचा तर इथे दाबा, लगेच दिवा पेटतो. पण त्या दिव्याच्या मागे केवढी मोठी पूर्वपीठिका आहे, संबंध इतिहास आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे नुसतं काय आम्ही बटन दाबल्यासारखी गोष्ट नाही. म्हणजे ही जी कुंडलिनी आपल्यामध्ये आहे आणि ही जी चक्र आपल्यामध्ये परमेश्वराने बांधलेली आहे आणि जी स्थित आहे जी तुम्ही बघू शकता, कुंडलिनीचं चढणं, तिचं स्पंदन पुष्कळ लोकांमध्ये दिसतं. तर हे जे काय परमेश्वराने कार्य केलेलं आहे ते काय आजचं नाही, ते तुम्ही कार्बन होता त्याच्याही आधी तुम्ही काय होता तिथून आहे. आणि संबंध विश्व आपल्यामध्ये, संबंध विश्व आपल्यामध्ये. पण ते विश्व जाणण्यासाठी प्रथम आत्म्याचा प्रकाश मिळवला पाहिजे. संध्याकाळी मी आत्म्यावर बोलणार आहे, आज कुंडलिनीवर बोलते. कुंडलिनी शक्ती ही तुमची शुद्ध इच्छाशक्ती आहे, शुद्ध इच्छाशक्ती. म्हणजे त्या इच्छेत दुसरं काही मिक्सचर नाही, फक्त परमेश्वराला मिळवावं, परमेश्वरात समावं, आत्म्याचं दर्शन मिळवून आत्म्यामुळे परमेश्वराला मिळवावं, ही एक शुद्ध इच्छा तुमच्यामध्ये परमेश्वराने कुंडलिनी रूपाने ठेवलेली आहे. ती आहे पण अंधुक आहे. तिला थोडीशी चालना जर मिळाली तर ती पूर्णपणे जागृत हो, सगळ्या काही तुमच्या इच्छांवर मात हो, सगळं चित्त आतमध्ये ओढून तुम्हाला आत्म्याचं दर्शन आहे. आता हे चित्त तुम्ही आत्म्याकडे न्या असं म्हटलं तर नेऊ शकता का तुम्ही? नाही नेऊ शकता. तुमचं लक्ष माझ्याकडे, माझ्या भाषणाकडे. पण जर मी म्हटलं हे चित्त तुम्ही तिकडे न्या तर नेऊ शकत नाही. पण एकदा ती घटना झाली म्हणजे आपोआप आतमध्ये चित्त ओढलं जातं आणि मनुष्याला त्या आत्म्याची ओळख होते. जेव्हा हे घडतं तेव्हा मनुष्यामध्ये एकदम बदल होतो, एकदम. त्याच चेहऱ्यामध्ये एकदम तकाकी येते, डोळे चमकू लागतात अगदी हिऱ्यासारखे, हातातून थंड थंड असे प्रवाह देतात. ही शक्ती, ही वापरते. इथे इलेक्ट्रिसिटी आली तर तुम्हाला सांगावं लागतं त्याचं चलनवलन कसं करायची, ती वापरायची कशी, ती
इथून तिकडे न्यायची ती कशी, त्याचं कसं कनेक्शन करायचं, त्याच्यामध्ये कसे मध्ये मध्ये रिओस्टॅट वगैरे अशी इन्स्ट्रुमेंट्स घालायची, तसंच सहजयोगाचं आहे. एकदा पार झाल्यावर त्याचं शिक्षण घ्यावं लागतं. पण ते इतकं सहज साध्य, कारण आपल्या आतमध्ये आता तुम्हाला काही मला सांगावं लागत नाही की हा निळा रंग आहे. पण एकदा तुम्हाला कुणीतरी सांगितलं होतं की हा निळा रंग आहे. आता निळा रंग काय हे आपल्याला माहिती, लाल रंग काय ते माहिती, एकदा सांगावं लागतं. तसं जर का एकदा सांगितलं की हे चक्र म्हणजे विशुद्धी चक्र श्रीकृष्णाचं आहे, आणि जेव्हा हे खराब होतं त्यामुळे सर्दी खोकला वगैरे हे आजार होतात. अतिनामस्मरणाने सुद्धा हे चक्र खराब होतं. तसंच हे चक्र हे डावीकडचं विशुद्धी चक्र आहे. तंबाखू वगैरे खाल्ल्याने हे चक्र खराब होतं. किंवा एखाद्या माणसाने असा विचार केला की माझं नेहमी चुकतंय, असं म्हणजे सारखं आपल्याबद्दल काहीतरी न्यूनगंड वापरून जो मनुष्य विचार करतो त्याला हे चक्र. मग त्याला मात कशी करायची वगैरे, कारण कनेक्शन झाल्यावरच तुम्ही करू शकता. त्याच्या आधी तुमचं कनेक्शन नसताना तुम्ही टेलिफोन तरी कुठे करणार. म्हणजे आम्ही परमेश्वराला सारखी आठवण करतो असं मग, म्हणजे आम्ही हातावरती घेऊन पिंडाची पूजा करतो आणि आम्हाला हार्ट अटॅक आला. हार्टमध्ये शिव असताना तुम्हाला हार्ट अटॅक कसा आला? त्याला कारण असं अनधिकार चेष्टा आहे. तुम्हाला अजून परमेश्वराच्या साम्राज्यात जायचं आहे. जोपर्यंत तुम्ही परमेश्वराच्या साम्राज्यात जाणार नाही तोपर्यंत परमेश्वराचे तुम्ही नागरिक नाही. परमेश्वराचे नागरिक झाल्याशिवाय त्याच्या साम्राज्यातलं जे काही वरदान आहे ते तुम्ही कसं वापरू शकणार? त्याच्यावर तुमचा काय अधिकार आहे? समजा तुम्ही हिंदुस्थानचे नागरिक असाल तर तुम्ही हिंदुस्थानचे जे पंतप्रधान आहेत त्यांच्यावर तुमचा हक्क आहे. पण जर तुम्ही इंग्लंडला म्हणून आपली निदर्शनं केली तर तुम्हाला लोक पकडून देतील, तुम्ही कोण? तेव्हा परमेश्वराच्या साम्राज्यात आधी माणसाला जायला पाहिजे आणि त्यानंतर मग भक्तीला खरा उमाळा येतो. कृष्णाने ह्याबद्दल गीतेमध्ये फार सुंदर सांगितले. कृष्ण म्हणजे हा फार मोठा राजकारणी होता, कारण त्याचं संबंध अवतरणच नाही, एक विशेष लीलामय लीला करून लोकांना समजून सांगा. तसं सरळ ऐकत नाहीत, मग काहीतरी कुठेतरी फटका द्यायचा म्हणजे कळतं. सरळ बोट घालून जर तूप निघालं नाही तर वाकडं थोडंसं बोट करायला पाहिजे, आणि ती वेळ अशी होती. म्हणून कृष्णाने फक्त अर्जुनाला सांगितलं, दुसऱ्याला सांगितलं नाही. आणि त्या जे सांगितलं तेही अर्जुन समजले नाही, म्हणून मग त्यांनी बोट उलटं करून गोष्टी केल्या. आणि अगदी 2 शब्दात मी तुम्हाला आता गीता सांगते त्याचं मर्म काय आहे, मग आता तुम्हीही समजून घ्या. पहिल्यांदाच त्यांनी सांगितलं की तू ज्ञानाला प्राप्त हो. ज्ञानाला तुम्ही प्राप्त कसे होणार? पुस्तकं वाचून. कबीराने म्हटलंय पडी पडी पंडित मूर्ख भय, आणि मी ते बघते असे मूर्ख रोज येतात. पढत मूर्ख आपल्या मराठीत फार धारदार भाषा. रामदासांनी पुष्कळ पढत मूर्ख पाहिले असतील तेव्हा त्यांनी त्यांना पढत मूर्ख म्हटलेलं आहे. आणि हे पढत मूर्ख जे आहे त्यांनी होणार. ज्ञान हे म्हणजे आतमध्ये आपली जी चेतना आहे ती जागृत झाली म्हणजे त्या चेतनेत आपण जाणलं पाहिजे. आज आपली मानवाची चेतना आहे. समजा जर इथे घाण असली तर त्या घाणीत आपण जाऊ शकत नाही, नाकावर लगेच बोट ठेवू. पण एखादं जर घोडं तुम्ही काढायचं म्हटलं तर त्याला काही घाण यायची नाही, तर आपलं सरळ निघेल. त्याच्यामध्ये ती चेतना आलेली नाही, त्याचं मन तेवढं चेतीत झालेलं नाही, किंवा त्याच्या व्यक्तित्वाला ती चेतना आलेली नाही की ही घाण आहे, ह्या घाणीतनं जायचं. परत तुम्ही कोणताही रंगाचं त्याला काही दिलं तरी त्याला समजायचं नाही. आपल्याला रंगसंगती समजते, सौंदर्य काय ते समजतं. माणसाच्या चेतनेमध्ये ह्या वस्तू आलेल्या आहेत. पण आपल्याला अजून पाप पुण्य नुसतं बुद्धीने समजतं. आईने सांगितलं ना हे वाईट म्हणून करायचं, वडिलांनी सांगितलं म्हणून करायचं नाही, किंवा गीतेत लिहिलंय म्हणून करायचं नाही. पण ते अजून आपल्यामध्ये चेतनेत आलेलं नाही. सहजयोगानंतर ते आपल्या चेतनेत येतं. म्हणजे तुम्ही करायचं म्हटलं तरी करू शकत नाही, त्रास होणार, व्हायब्रेशन जाणार. जर तुम्ही असा प्रयत्न केला की आम्ही काहीतरी करून बघूया, लगेच डोकं जाम झालं, आपोआप हे घटित होईल. त्याच्यासाठी तुम्हाला काही प्रयत्न करावा लागणार आहे. हा धर्म तुमच्या जागृत झाल्यावर तुम्हाला मला सांगावं लागणार आहे, तुम्ही स्वतः सोडून देणार. एक गृहस्थ होते, ते फार तंबाखू घ्यायचे. सहजयोगानंतर सुद्धा त्यांनी काही प्रयत्न नाही केला. एका क्षणात सुटू शकली असती पण त्यांनी प्रयत्न केला नाही. आता तंबाखू लहानपणापासून घेत असल्यामुळे त्यांना काही सुटली.
शेवटी माझ्याकडे म्हणे, माताजी मी ध्यानाला बसले की माझं तोंड असं मोठं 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 होतं, असं वाटतं मी असं काय हनुमानासारखं होतोय की काय, मला काही समजेना. आता म्हटलं सांगू का खरं, तुम्ही तंबाखू घेताय मला माहिती आहे, मागे राहता कधीतरी तंबाखू असं असं करून घेता, खरी गोष्ट आहे की नाही. म्हणजे चांगलंच घेतो माताजी, ह्याबद्दल शंका नाही, आता मानतो मी. म्हटलं आता माझ्यासमोर नुसतं प्रॉमिस करा तंबाखू घेणार नाही, माझ्यापासून लपवून ठेवण्यात काय. म्हटल्याबरोबर तंबाखू खटकन सुटली आणि ते गेलं त्याचं. तरतरेने अशा वस्तू सुटत जातात. आपोआप आतमध्ये धर्म जागृत होतो, सांगायला नको, त्याला मेहनत करायला नको. ही धर्माची जागृती होती, हे ज्ञान झालं. ज्ञान म्हणजे तुमच्यामध्ये जे तुमचं व्यक्तित्व आहे त्याच्यातच ही चेतना आहे, तुमची चेतना चेतित झाली. ह्याला ज्ञान कृष्णाने म्हटलंय आणि म्हणून त्यांनी म्हटलं की ज्ञानानेच तुम्ही परमेश्वराला जाणू शकता. हे भक्तीबद्दल त्यांनी मग सांगितलं की भक्ती करायची तर अनन्य करा, ते फार चांगलं. पुष्पम फलम तोयम काय असेल ते मला द्या, घेतो मी, घ्यायच्या वेळेला मी सगळं घेतो, द्यायच्या वेळेला अनन्य. आता ह्या शब्दामध्ये तुम्ही बघा त्याची खोड आहे. अनन्य म्हणजे जेव्हा दुसरा राहत नाही तेव्हा, म्हणजे पार झालेले. पार झाल्यावरच भक्तीला मजा आहे, नाही तर तुम्ही कुणाला टाहो फोडून बोलवता. जसं आता तुम्हाला आपल्याला सांगितलं सहयोगाचे पुष्कळ प्रकार, अनंत लोकांना अनंत आशीर्वाद मिळाले. एक आमच्याकडे आर्किटेक्ट होते, म्हणे माताजी मी एवढी देवाची पूजा करायचे, देवीची एवढी पूजा करायची, पण माझ्याकडे 18 विश्वे दारिद्र्य. सहयोगात आल्यावरती म्हणे पावसाचा पाऊस पडलो. पावसाचा पाऊस म्हणजे कसला, तर म्हणजे ज्या ठिकाणी फार पाऊस पडत होता अशा ठिकाणी त्यांनी स्पेशल तऱ्हेची घरं बांधायला म्हणून मला पाठवलं आणि नुसता तिथे पैसेच. एक अगदी साधारण मनुष्य, शेतकरी, त्याच्याजवळ लहानसं शेत 1/2 एकराचं सुद्धा नव्हतं आणि कोळी, ते रोज माझ्या दर्शनाला आले, म्हणजे एक फुलाचा सुंदर हार करून आणायचे. मी म्हटलं दादा तुम्ही एवढा कशाला खर्च करता, फार आहे तुमच्यासाठी पाठी, एवढं करू नका, मला नाही बरं वाटत. आई म्हणे तुम्हाला माहिती आहे मग असं कशाला मला म्हणता. त्यांनी सांगितलं की माझ्या शेतातली अर्धी जमीन अगदी पडीक होती. अर्धी जमीन मी म्हणजे 1/2 एकर जवळजवळ मी जमीन वापरतो. एक माझ्याकडे मनुष्य आला आणि मला म्हणाला की ह्या जमिनीतली मी माती घेऊन जाऊ का, ह्या मातीला जर मी वापरली तर ह्या मातीमुळे विटा चांगल्या होत्या, म्हणजे थोडीशी ती माती जर मिक्स केली तर. आणि म्हणे मला इतका त्याच्यातनं पैसा मिळू लागला, त्याचा एक हार म्हणजे काय. अशा रीतीने तुमच्यामध्ये जे लक्ष्मी तत्व नाभीचक्रावर आहे ते जागृत झालं म्हणजे होतं. म्हणून कृष्णाने सांगितले की तू अनन्य भक्ती कर. जोपर्यंत परमेश्वराचं तुमचं कनेक्शन झालेलं नाही तर हे टाहो फोडून काय होतं. एवढे वारकरी जातात बघा, त्यांची काय दशा, दारिद्र्य, तब्येती त्यांच्या खराब, त्यांना कॅन्सर झालेला, थ्रोटमध्ये ट्रबल, काय डोकं फोडलेलं त्या बडव्यांनी, काय काय भिकाऱ्यासारखी त्यांची स्थिती. हे काय विठ्ठलाला आवडत असेल, पण त्यांचा अजून संबंध विठ्ठलाशी झाला नाही. झाल्याबरोबरच हे सगळं बदल. म्हणून त्यांनी सांगितलं की अनन्य भक्ती करा. आधी परमेश्वराला मिळवून घ्या, मग त्या भक्तीला खरी मजा येते. नाही तर काहीतरी काल्पनिक असं वाटतं. आपल्या मुलांनी तर परमेश्वराचं नावच सोडलेलं आहे. कारण आमचे आईवडील सकाळी 4ला उठायचं, चंदन उघडायचं, देवाला आंघोळ हे करायचं, करून तरी त्यांना काय मिळालं, राग तेवढाच येतो. दारू प्यायची तर दारू पितात, ब्लॅकचा पैसा तर ब्लॅकचा पैसा वापरतात, सगळे धंदे फक्त सकाळी उठून मात्र ते उगाळत बसतात. तेव्हा ह्यांना काय मिळालं. जर ह्यांना काय मिळालं नाही तर आम्ही तरी ही मेहनत कशाला करायची. म्हणून परमेश्वरच नाही असा त्यांनी निकाल काढलेला आहे. अल्जेरिया देशामध्ये त्यांचे जे मोठे म्हणजे वयोवृद्ध लोक आहेत ते मात्र अगदी पक्के हे खोमेनी सारखे फंडामेंटलिस्ट म्हणतात त्यांना. आणि त्यांनी अगदी जो मनुष्याने जराशी चूक केली की त्याचा हात कापून टाकायचा, कुणी काय केलं गळा कापून टाकायचा, त्याला वाळूत गाडून टाकायचं, वरून जोडे मारायचे, असे भयंकर प्रकार त्यांनी लावले. शर्यत काहीतरी काढली आहे त्याची सुरू केली, अधिक खोमी सारखा प्रकार.
अति धर्मांध. ते बघून तिथली जी मुलं आहेत ती कम्युनिस्ट झाली. त्याच्यातला असला काही परमेश्वर असू शकत नाही, इतका दुष्ट परमेश्वर कसा असेल. पण त्याच्यातला एकच मुलगा आमच्या लंडनला आला आणि पास झाला. एक मुलगा. लगेच त्यांनी नाव सांगितलं परमेश्वर आहे. तो धर्मांधतेने आणि त्याला नाही म्हणण्यात नाही, मधोमध. आणि आज आपल्याला आश्चर्य वाटेल, तिथे पुष्कळ शिकलेले सुशिक्षित मुलं मुसलमानांची 500 मुलं पार झाले अल्जिरिया. तेव्हा ह्या तुमच्या समाजात उद्या तुमच्या मुलांचा तुम्ही विचार करा. त्याही पुढे सांगायचं म्हणजे असं की निकरीची वेळ आहे. तेव्हा ही अनन्य भक्ती घेतली पाहिजे. तिसरं म्हणजे कर्मयोग. श्रीकृष्णाने सांगितला की जे काय तुला कर्म करायचं आहे ते तू परमेश्वराच्या चरणी ठेव. बरेच लोक मला सांगतात आम्ही माताजी जे काय करायचं ते आम्ही परमेश्वराच्या चरणी ठेवू. ही अशक्यातल्या गोष्टी आहेत. श्रीकृष्णांची पद्धती की अशक्य गोष्टी सांगायची. अशक्य. अहो किती म्हटलं तुम्ही परमेश्वराच्या ठेवलं, पण ठेवलंय का तुम्ही? कारण जोपर्यंत अहंभाव आहे तोपर्यंत ते सुटणारच नाही. तो अहंभावच सुटला पाहिजे. आता लोक लागले की आता हा अहंभाव तोडायचा, त्याच्याशी भांडायला लागले. त्या अडचणी डोक्यावर येते. जसे त्या फुग्याला मार बसला तेवढा मोठा होत जातो, अशा माणसाला आणखी डबल अहंभाव येतो. म्हणतात ना आम्ही हे सोडलं ते सोडलं, आम्ही ते सोडलं ते सोडलं. फक्त बुद्धी सोडलेली दिसते, बाकी काही सोडलेलं नाही. असला भलता अहंभाव लोकांना येतो आणि आम्ही सगळं काही परमेश्वरावर सोडलं असा विचार करून खोट्यामध्ये राहतात, भ्रामकतेत राहतात. ते तेव्हाच घडतं. हे तेव्हाच घडतं जेव्हा तुमच्या हातून हे वाहू लागतं सहज. आणि तुम्ही काय म्हणता? वाहतंय, जातंय, येतंय, काहीतरी तिसरं. तुम्ही तिसरेच आहे. हे चैतन्य वाहून आले. माताजी कुंडलिनी वर येते. माझ्यावर एक अमेरिकेला बाई आली होती. ती म्हणाली माताजी मी इतक्या आहे तुमच्यावर आले की माझ्या मुलाला तुम्ही रिअलायझेशन द्या, पण तो होत नाही. म्हटलं आता मी काय करू? तुम्ही द्या म्हटलं सर्टिफिकेट. असं कसं द्यायचं सर्टिफिकेट? म्हटलं ते व्हायला पाहिजे. तुमची इच्छा आहे तशी माझी इच्छा असून तरी ते व्हायला पाहिजे ना, घडलं पाहिजे. त्याच्यात काही खोटं बोलता येत नाही, काही पैसे बोलता येत नाही, काही डोक्यावर उभं राहता येत नाही. जे आहे ते असं आहे. तेव्हा कर्मयोगात सुद्धा हे तेव्हाच घडणार. कर्मयोग खरा तेव्हाच घडतो जेव्हा तुम्ही पार होता. मग म्हणताय चाललंय, येत आहे, जात आहे, आता मी साक्षी झालो. हे जेव्हापर्यंत घडत नाही तोपर्यंत भ्रामकतेत राहून लोकांनी असा विचार केला नाही पाहिजे की आम्ही फार मोठे धार्मिक आहोत. मग असं म्हटलं पाहिजे की धर्म इतका जागृत होतो. जसं एखादं फूल फळ व्हावं आणि फूल संबंध संपून जावं, मनुष्य गुणातीत धर्मातीत होऊन जावं, ती दशा यायला पाहिजे. आजकाल तर हा प्रकार, नाना तऱ्हेचे गुरु, नाना तऱ्हेचे हे सगळे निघालेले. पायलीचे 50 म्हणतात तसे निघालेले. पण तुम्हाला काय मिळालं आहे का? आता कालच एक गृहस्थ आले, मला म्हणे मला साक्षात्कार झाला असं मला वाटतं. कोणी दिला? आमके गुरु. म्हटलं बघा तुम्हाला वाटतंय ना, तुम्ही हे सांगा की ह्या माणसाची कुंडलिनी कुठे आहे? अहो एवढं तरी ज्ञान पाहिजे. ते नाही सांगता येणार. बरं तुमची कुठे आहे ते सांगा, तेही नाही सांगता येणार. म्हटलं मग कशाचा साक्षात्कार झाला? समजा एखाद्या आंधळ्याचे डोळे भरे झाले, ते माझे डोळे भरे झाले, तर डॉक्टर त्यांना विचारले किती हा बोट आहेत ते सांगा. ते नाही मला सांगता येणार, पण डोळे भरे झाले असं कसं? ते दिसलं पाहिजे ना, ते समजलं पाहिजे ना, ते जाणलं पाहिजे ना, नाही तर तुमचे डोळे कसे बरे झाले? अशा तऱ्हेचे गुरु आहे. म्हणे की मला क्रिया होते. असं का? एक गृहस्थ आले, दोन्ही पाय माझ्याकडे करून बसले आणि त्यातलं अहो असं माताजींच्याकडे बसायचं नसतं दोन्ही पाय. ते माहिती आहे मला, पण मी काय करू? असे जवळ पाय गेले तर मी बेडकासारखं होतो. असं का? ते काय आमच्या गुरुंनी सांगितलं की तुमची जागृती झाली तर तुम्ही बेडकासारखे होता. आता तुम्ही काय बेडूक होणार आहात त्याच्या पुढे मानव झाल्या का? काय साप का विंचू? एक साधा विचार घ्या. तुम्ही बेडकासारखे उठता काय? डोक्यावर उभे राहता काय? म्हणजे तुम्हाला स्वतःचा तोल सुद्धा राहत नाही. ज्या शरीराचा तोल आत्तापर्यंत तुम्ही मानव देहामध्ये मिळवला तो सुद्धा सुटला आणि त्याच्या पलीकडे तुम्ही बेतालून नाचू लागले, वेड्यासारखे उडू लागले, कपडे काढू लागले. म्हणजे हा काय प्रकार मूर्खपणाचा? आणि तो म्हणे आम्ही पार झालो. जर नागव होऊन मनुष्याला पार व्हायचं असतं तर सगळे जानवर आधी पार करा, माणसं कशाला? काहीच्या बाही काढून ठेवतात. पण मूर्ख लोकांची सुद्धा कमाल आहे.
आता तुम्ही जर असा शहाणपणा ठेवला तर तुमच्यासाठी सप्लाय डिपार्टमेंट आहे. पुष्कळ लोक अशा रीतीने तयार होऊन येतात. आमच्या नागपूरला एक गृहस्थ होते, त्यांना चांगला मी ओळखून. त्यांच्या आमच्या साहेबांच्या कंपनीमध्ये ते फार वाह्यात होते. त्यांच्या वडिलांनी सांगितलं की कुठतरी करून टाका म्हणून. त्यांचे वडील आमच्या ऑफिसमध्ये होते. तर त्यांना साहेबांनी सांगितलं, बरं तुम्ही त्यांना आम्ही पाठवतो पर्सन. तिथे जाऊन 50 धंदे केले. हे ब्लॅक मार्केट केलं, काय स्मगलिंग बिगलिंग जेवढं करायचं सगळं करून आले. मग वडील वारले तर त्यांना प्रॉपर्टी वगैरे मिळाली. बायकोचे दागिने विकले, घर विकलं, अमुक केलं तमुक केलं आणि पसार. त्यांची आई रडत आली, आता काय करायचं, आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला दागिने दिले, सगळे काढून गेले, आता मुलांनी चोरी केल्यावर पोलिसात कसं जायचं, अमुकं तमकं सगळं काही. तर बिचारे ते आपल्या कुठेतरी माहेरी जाऊन राहू लागले बडोद्याला. आता या गृहस्थांचं फार मोठं नाव झालं. नाव काय तर म्हणे गुलाबबाबा, नाव ठेवलं गुलाबबाबा. त्यांनी आईने सांगितलं की माझ्याकडे पुष्कळ पैसे पाठवले, सगळं काय झालं, परत घर आम्हाला करून दिलं, पैसे पाठवायचा. तर मी त्याला एकदा शपथ घातली, म्हटलं सांग कोण आहेस तू, काय कसे पैसे पाठव. पत्रात लिहिलं तर मग कळलं की हे महाराज म्हणजे गुलाबबाबा नावाने प्रसिद्ध आहे. गुलाबबाबा म्हणजे धतिंग नुसतं ते. तर मी असा निरोप पाठवला, त्या गुलाबबाबाला सांगा की मी नागपूरला येत आहे. त्यानंतर 3 महिने ते कुठे दिसले नाही ते गुलाबबाबा कोणालाही. आणि ते सगळ्यांना सांगत चालते घोड्याचे नंबर. आणि सगळे हे मारवाडी लोक तिथे जाऊन घोड्याचे नंबर विचारत. आता हा विचार करा, परमेश्वराला काय घोड्याचे नंबर माहिती असतात? पण तिथे ओळीनी लोक उभे. अहो तुम्हाला आश्चर्य वाटेल, हजारो लोक त्याच्याकडे. म्हणजे आता हे माणसाचं शहाणपण तुम्ही स्वतः. हे असले सगळे प्रकार भुताटिकीचे. तुम्हाला कोणी हिरा दिला काय किंवा घोडं दिलं तरी काय, ते काय परमेश्वराला आणखीन काही अक्कल नाही आहे. नाहीतर आपल्या बायकांचं म्हणजे अंगात येतं. अंगात सगळ्या मोलकरणींच्या अंगात देवी येते. तिला आणखीन काही जागा दिसली नाही बिचारीला. लागल्या त्यांच्या पूजेला, त्यांच्या पायाचं झालं. आणि ते अंगात येणं किती कठीण आहे, त्यांनी किती त्रास होतो माणसाला. वेड्या पिशासारखे लोक होतात. हे सगळे भुताटकीचे प्रकार आहेत आपल्या महाराष्ट्रात विशेष करून. आणि ते देवळात करतात. महालक्ष्मीच्या देवळात हा प्रकार. त्यांच्या ट्रस्टी सांगितलं, माताजी तुम्ही साक्षात असू आमच्या ह्याच्यात. आधी म्हटलं हे बंद करा पहिली गोष्ट, दुसरे दुकानं बंद करा, मग मी येणार. आणि सरासर त्यांना बोलले तिथे उभं. म्हटलं पैसे खाण्याचे धंदे परमेश्वराच्या दमावर जे तुम्ही काढले ते आधी बंद करा. तर माझ्या रागवले. म्हटलं ना आज रागवाल उद्या रागवाल, गव्हर्नमेंटने घेतलं 10 दिवसानंतर. तेव्हा तुम्ही स्वतःच्या लोकांना महत्त्व देता आणि ते तुमचा फायदा होऊ शकतो. त्यांनी परमेश्वर मिळणार नाही. परमेश्वर तुमच्यामध्ये तू मिळवून घे. मग तिसरी तरा नानकांनी सांगितलं की स्वतःमध्ये शोध. स्वतःमध्ये शोध. तर त्याची अखंड भजनं म्हणायची. स्वतःमध्ये शोध रे बाबा, स्वतःमध्ये शोध रे बाबा. अरे शोधणार कोण आहे? मी सांगितलं की तुम्ही जर हे पेन्सिलिन घेतलं तर तुम्हाला बरं वाटेल. तर तुम्ही लक्षात आले, पेन्सिलिन घेतलं तर मला बरं वाटेल. त्यांनी काय तुम्ही पेन्सिलिन घेतलं का? स्वतःचा इलाज केला काय? काय त्याने तुम्हाला फायदा झाला का? म्हणजे बुद्धीची जोड जी म्हणता ती भलत्या ठिकाणी द्यायची. मग बुद्धीची जोड आली की त्या वाळक्या करायच्या परमेश्वराच्या. परमेश्वर नाही, हे काहीतरी उगीचच खोटं दिसतंय. हे एक तर दुर्बुद्धी तरी असेल किंवा कुबुद्धी तरी असेल. सुबुद्धी नाही. सुबुद्धीमध्ये स्वतः साक्षात परमेश्वर आहे. म्हणून आपण विनायकाला आधी म्हणतो की आम्हाला सुबुद्धी दे. सुबुद्धी देणारा हा आपला भोळा विनायक आहे. आणि त्याला आपण विचारतो तू आम्हाला सुबुद्धी दे. तुझ्या सुबुद्धीने आम्हाला सुद्धा परमेश्वर मिळू दे. तर विनायक कोण आहे, शंकर कोण आहे, कृष्ण कोण आहे, आपल्यामध्ये त्यांचं स्थान काय आहे, ख्रिस्त कोण आहे, मोहम्मद कोण आहे, ह्यांच्याबद्दल आपल्याला काहीही माहिती नाही. एखाद्या हरिदास बुवाने उभं राहायचं, कुठून तरी डांबर आणलेला आपल्याला बुक्का लावायचा आणि तोंडाला काळं फासून त्यांनी काहीतरी लेक्चर द्यायचं, त्यांच्या पायावर डोकं ठेवायचं, झालं इतिश्री. अहो केवढं मोठं धन परमेश्वराने तुम्हाला घेऊन ठेवलेलं आहे तुमच्यामध्ये. ते मिळवायला नको का? ते मिळवलं पाहिजे. आणि ते तुम्ही हमखास मिळवून घेणार
विशेषतः या महाराष्ट्राच्या पावनभूमीत. आज शिवाजी महाराजांना पाहिल्यावर मला एकदम ते दिवस आठवले. काय ते तेज, काय ते समज, अवतारच जसा काय, धर्म काय हे त्यांना माहिती. मुसलमानाच्या सुनेचं सुद्धा त्यांनी तेवढं महत्त्व केलं आणि लोकांना पटवून सांगितलं की दुसऱ्यांच्या बायकांवरती आपली दृष्टी कशी असते. राजे महाराजे असून सुद्धा काय दैदिप्यमान लोक ह्या देशामध्ये झालेले आहेत. ते महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे. पण ते पार होते, जागृत होते, सगळ्यात मोठे सहयोगी महाराष्ट्रातले ते. पण त्यावेळेला ज्या कार्याची गरज होती, त्यावेळेला आपला देश पारतंत्र्यात होता म्हणून त्याच्याशी भांडायचं होतं, ते कार्य त्यांनी केलं. पण त्याचे ते पार होते, धर्माने केलं, अधर्म केला. आज ही स्थिती आलेली आहे की आमच्यामध्ये आमचंच जे पारतंत्र्य आलेलं आहे, आम्ही जे आमच्या पारतंत्र्यात फसलेलो ते काढायचं. म्हणून शिवाजी आमच्याच मध्ये जागृत झाला पाहिजे. हे कार्य फार सोपं सरळ आहे. त्याच्यासाठी आम्ही सगळी किमया केलेली आहे. प्रत्येक तऱ्हेच्या लोकांना काय काय प्रकार असतात ते सर्व आम्ही प्रत्येकाच्या कुंडलीत घुसून काढून घेतलेलं आहे. सगळ्यांचं आम्हाला बारीक सारीक माहिती आहे की हे कळलं, हे इथल्या दफानातनं आलेले आहे, ह्यांचं कळलं, हे ह्या नाटकातनं आलेले आहे. मग त्याची बरोबर कशी व्यवस्था करायची तेच करायचं, अगदी सोपं. पण स्वतःबद्दल काहीतरी भ्रामक कल्पना नसल्या पाहिजे. पहिली गोष्ट, स्वतःला काहीतरी न्यूनगंड नसला पाहिजे. पुष्कळ लोकांना असतं तर माताजी मी पामर आहे, माझ्यात काय, मी कशा कामात आहे. अहो तुम्ही जर असता तर माझ्या पुढे कशाला आला असता तुम्ही इथे. दुसरे आहे की मी म्हणजे कोणीतरी सिस्टम भारती म्हणे एक सायंटिस्ट फार मोठे. मी म्हटलं असं आहे का, आता एक प्रश्न विचारा की माताजी तुम्ही साक्षात सायन्सचं सगळं ज्ञान तुम्हीच आहात का. खटकन त्यांच्या हातात शक्ती सुरू झाली. ही तरी कुठून तरी शक्ती येते. बाह्याची एवढं मोठं आपल्याला झाड दिसतंय, त्याच्यात कुठून शक्ती येते. त्या पाळ्यामुळे ते खाली दबलेलं आहे. जर आपण नुसतं झाडच बनलो तर जिवंत राहू शकतो का. पाश्चिमात्य देशात हे लोक नुसतं झाड बनण्याच्या मागे लागले आहे. आता फक्त एकच विचार करत असतात की जीव कसा द्यायचा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांना हेच एक नाटक असतं की आता जीव कसा द्यायचा. पाळेमुळे शोधून काढल्यावरच हे झाड राहणार आहे. आणि ती पाळेमुळे ह्या देशात हाताला लागली. आता सबंध मानव जीवन हे सुखकर होणार. त्याला लागणारी ही शक्ती सहयोगाने पूर्ण होणार आहे. आज संध्याकाळी मी सगळं काय आपल्याला सांगणारे चक्रांच्या बाबतीत आणि ह्याने आपली राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि मानसिक तशीच आपली शारीरिक सर्व स्थिती कशी सुधारते ह्याबद्दल मी संध्याकाळी सांगेन. तरी आता पुष्कळ सांगितलं. तुम्हाला काय प्रश्न असते तर विचारा. आणि आता पार होऊन घ्या, कारण उशिरे खूप झालेला आहे. तेव्हा सगळ्यांनी पार होऊन घ्या. आधी पार झाल्याशिवाय काही होणार नाही. तेव्हा जर काही एखादा प्रश्न असला तर विचार.